श्री साईनाथ हिरो घेऊन येत आहे विविध मॉडेलची शृंखला. जगात सर्वात जास्त दुचाकी विकणारी भारतीय कंपनी, प्रशस्त असे शोरूम, सविनय ग्राहक सेवा, आधुनिक सर्व्हिसिंग युनिट. संपर्क श्री साईनाथ हिरो, अमरावती रोड, परतवाडा. प्रशासनानं सांगितलं की बाबा पोया भरणार नाही. पोया हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा सण आहे, पण पोया भरल्याच्यानं कोरोनाचा प्रसार होऊ शकतो असं प्रशासनाला वाटलं. म्हणून यावर्षी गावागावात दौंड्या देण्यात आल्या की बा टुंग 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 यावर्षी पोया सार्वजनिक भरणार नाही. पण पोया भरत नाही म्हणून त्या ठिकाणच्या स्थानिक शेतकऱ्याला काय वाटते हे गावराम 90 तुम्हाला. पोयासारखा पोया असून हे कास्तकार लोक पहा कोणी तर पाने खोंदराला चुपचाप बसला आहे. सरकारनं सांगितलं की बा यावर्षी पोया काही भरू नका. याचे चेहरे पहा, एवढा मोठा पोयासारखा पोया यावर्षी भरल्याने चालल्याच्यानं हे सारे नाराज होऊन बसले आहेत. पोया म्हटला की गावखेड्यातले लोक भल्ले आनंदात असतात, पण यावर्षी प्रशासनानं सांगितलं की बा सार्वजनिकरित्या पोया भरू नका. तर त्याच्यानं हे जे शेतकरी आहेत हे निवांत चुपचाप बसलेत बिचारे. झाली का पोयाची पूजा? झाली का वाटपला का पोया? तुम्ही पाहत असाल अगदी नवरदेवासारखी जोडी सध्या सजून आहे, पण पोया भरत नसल्याच्यानं जे आपले शेतकरी बंधू आहेत त्याच्या सजवलेल्या बैलाला आपल्या दारी आणून त्याचं पूजनाचा या ठिकाणी सोहळा करत असतात. तुम्ही पाहत असाल की शेतकऱ्याच्या घरची जे बैल असते ते बैलजोडीले त्याचं कुमकुम तिलक लावून त्याचं पूजन करत असते. तुम्ही हे बैल पहा, एकदम नवरदेवाच्या वाणी हे बैल सजवले आहेत. रात्रंदिवस बिचारे मेहनत करतात आणि पोळ्याच्या दिवशी त्याचा पोळा सण मोठ्या आनंदात साजरा केला जाते, तो म्हणजे ग्रामीण भागात. तर माझ्यासोबत एक शेतकरी आहेत. काका, यावर्षी सार्वजनिक पोया नाही आहे, तर तुम्हाला काय वाटून राहिलं नेमकं? पोळा हा शेतकऱ्याचा सण आहे आणि त्यानिमित्तानं बैलाचे काहीतरी उपकार आपल्यावर सगळं आम जनतेवरच आहे आणि त्याचे उपकाराची फेड एक दिवस तरी त्यांना नैवेद्य म्हणजे मिष्टान्न खाऊ घालून सर्व केलं. परंतु त्याच्यानंतर जे इथं प्रदर्शन पोळा भरते मंदिरासमोर सार्वजनिक त्याच्यात असं असते की इनामं ठेवल्या जातं, त्याच्यात बैलाची आपले आपले बैल तयार ठेवले गेले पाहिजे, शेती चांगली व्हायसाठी तयार बैलात ताकद पाहिजे. ते यावर्षी प्रशासनानं नामंजूर केल्याचे आहे ना, सगळे शेतकरी असे नाराज झाले. हे तुम्ही पाहत असाल की हे एक भारदार अशी बैलजोडी आहे, पण त्या बैलजोडीला जितका साज घातला आहे की लग्नात नवरदेव तरी कमी असते, पण शेतकरी त्याच्या बैलाला इतकं मोठ्या प्रमाणात सजवते ते फक्त एकाच दिवसासाठी, तो म्हणजे पोळा. आणि प्रशासनानं सांगितलं की बा काहीतरी प्रादुर्भाव आला आहे, त्याच्यानं सार्वजनिकरित्या पोळा तुम्ही साजरा करू नका. हे जोडी पहा, या जोडीला किती जबरदस्त वर मोराची पिसं लावले आहेत, एकदम तो तुरा बांधला आहे, चांगले नवीन नवीन कसांड्या गोंडे त्याच्यानंतर त्याच्या कपाळावर चांगलं असं लावलं आहे. आणि या शेतकरी आपल्या बैलजोडी म्हणजे जी आपली प्रेमाची बैलजोडी असते त्या बैलजोडीला घेऊन पूर्ण गावात फिरत आहे, कारण बैल हा शेतकऱ्याचा खरा सारथी आहे. रात्रंदिवस शेतकऱ्यासोबत तो राहते आणि त्याच्या वावरासाठी हा बैल शेतकऱ्यासोबत मेहनत घेत असते. तर माझ्यासोबत ह्या बैलजोडीचे मालक अजय भाऊ आहेत. अजय भाऊ, एवढा मोठा आपला शेतकऱ्याचा पोया आहे, पण सरकारनं सांगितलं की बुवा सार्वजनिकरित्या पोया भरू नका, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे बा? याच्याबद्दल एकच म्हणणं आहे, काही वर्षातून एकच वेळा सण येतो बैलाचा एकच वेळा सण आल्यानंतर इथला मोठा साज आणून सणे आज बैल पोळाने भरत आहे, याच्यामुळे तर आम्हाला फार दुःख होत आहे. कोण का वर्षभर आम्ही त्याला वाहतो आणि आमच्या कास्तकारीमध्ये यूज करून सणे आज हे बैल पोळा वर्षातून एक वेळा येण्याला सण आज आम्ही साजरा करू शकत नाही. आज आम्ही इथला मोठा साथ चढून सगळी आमची जोडी आम्ही आमच्या घरीच चोरून आलो, त्याच्यामुळे आम्हाला मला तुमची बैलजोडी बा एकदम नवरदेवासारखी सजवून दिसून राहिली. किती रुपयाचा साज शृंगार आणला बा तुम्ही? मी ह्या वर्षी साज फक्त माझ्या जोडीवर 1000 रुपयाचा साज आणलेला आहे. तसा पूर्ण साज कधी माझ्या जोडीवर कसा पाहता तुम्ही तर 25 ते 30 हजार रुपयाचा साज आहे माझ्या जोडीवर. हां, कारण की इतलं मोठा आम्ही सण करतो, पोळ्याचा सण करतो, वर्षभर त्यांना वाहतो, त्यांची आम्ही कसं काहीच ठेवत नाही, पण आज ह्या वर्षी इतलं दुःख आहे आम्हाला का आम्ही आज पोळा भरू शकलो नाही आणि आमची जोडी आमच्या घरीच आहे, त्याच्यामुळे फार दुःख होतं. इतला मोठा साज आमच्या जोडीवर असून सण्या आम्ही. तर माझ्यासोबत अजून एक बैलजोडीचे धारक आहेत मंगेश दादा. एवढी मोठी चांगली बैलजोडी सजवली आणि यावर्षी सार्वजनिक पोया भरून नाही राहिला, याच्याबद्दल तुम्हाला कोणतं दुःख आहे बा?
आम्हाला असं वाटते की बा पोळा भरायला पाहिजे होता, पण 12 महिन्यातून एकच वेळ सण येते. एक बैलजोडी धारक असे भूषण दादा तेवढा मोठा पोळ्यासारखा पोळ्या राजेवर निरा वाया गेला. हो त्याचं दुःख तर आम्हाला आहेच, कारण की आजकाल म्हणजे सगळे प्रोग्राम चालू केलेले आहे सरकारने, आणि जो आम्ही वर्षातून एकदाच हा सण साजरा करतो पोळ्यांचा, कारण वर्षभर आमच्या सोबत हे बैल आम्हाला साथ देतात शेतात, आणि वर्षातून एकदा येणारा त्यांचा सण हा आमच्या म्हणजे सरकारने बंद केलेला आहे, त्यामुळे आम्हाला दुःख तर होतच आहे, कारण की आम्ही आता काय मंदिरात जोडी नेली पूजा केली आणि घरी नेऊन बांधावं लागत आहे, त्यामुळे आम्हाला खूप दुःख होत आहे, कारण सरकारने हा एक वर्षातून एकदा येणारा सण आम्हाला साजरा करू द्यायला पाहिजे होता. एवढंच मोठी माय दरवर्षी पोया असते तर काय किती लगभग असते बा मांग किती लगभग भरपूर आनंदी आनंद वाटतो कास्तकारांना, कारण की दरवर्षी आपण त्याच्याच भरोशावर जीवन जगत असते, शेतकऱ्याचं जीवन बैलांच्याच भरोशावर आहे. आपल्याला असा आनंद वाटायला पाहिजे का पोळा हा साजरा करण्यात आला पाहिजे व त्याची आनंद उत्सुकाने पूजा केली पाहिजे, हेच माझी एक विनंती आहे. बरं मोठी माय, मला अजून एक गोष्ट सांग, यावर्षी सरकारनं सांगितलं की बा सार्वजनिक पोया भरू नका, बैल तुम्ही घरच्या घरी सजवा आणि घरच्या घरीच पूजन करा, याच्याबद्दल कोणतं दुःख आहे बा? याच्याबद्दल दुःख दरवर्षीनुसार घरीच आपण सजवतोच पोळा, पण दरवर्षीनुसार मेळा म्हटलं म्हणजे एक मारुती एक बजरंगबली सर्वात मोठा तोरणाखाली जोडी गेलीच पाहिजे, तोरणाखाली जोडी जाऊन आपला जो घाट आहे आपल्याला दिलेला ह्या घाटाला आपण आपल्या पूजा करून घेतली पाहिजे बैलांची, पण तो घाट आपल्यासोबत आणला पाहिजे, वर्षानुसार 12 महिने त्या घाटाचं काम पडते. तर माझ्यासोबत आणखीन एक अशा शेतकरी कुटुंबातल्या आमच्या वहिनी साहेब, पोळा म्हटलं की शेतकऱ्याचा लय मोठा सण असते, पण या वर्षीचा पोळा तुम्हाला काय कमतरता वाटून राहिली बा? मला दरवर्षीप्रमाणे आहे ते शांततेचंच वातावरण म्हणा, पण तरी मला तरी चांगलं वाटून राहिलं, पण मला त्या बैल जोड्याची मी पूजा केली आज तर त्यांच्याकडे पाहून मला थोडंसं दुःख वाटलं, कारण की त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं अजिबात मला ते दिसले नाही क्षण त्यांच्या चेहऱ्यावरच, असे सगळे दुःखी वाटले मला ते बैल. मी तरी कामाची ज्यांनी बघ चला आपला कामाचा त्रास वाचला म्हणून मला शांत वाटते, पण त्यांचं दुःख माझ्या त्यांनी पावलं गेलं मी. आणि या कोरोनामुळे तर ते हे जे नियम तुम्ही हे केले आहे की बा डिस्टन्स करा, एकमेकापासून एकत्र येऊ नका, हे तर एका दृष्टिकोनातून चांगलंच आहे, कारण की कोरोनाचं वातावरण आपल्या संकट आपल्या याच्यावर आलेलं आहे, तर त्याच्यापासून आपली सुटका झाली पाहिजे, तर हे तर सगळ्यांचाच प्रयत्न सगळेजण हे करूनच राहिले आहे, पण वर्षातून हा एकच वेळा त्यांचा जो सण असते त्यांनाही असं वाटते ना की आपला एकच हा आनंदाचा दिवस आहे, तर तो त्यांचा साजरा व्हायला पाहिजे होता, पण चला कोरोनामुळे त्यांचं ते इच्छा त्यांची स्वतःची पूर्ण झाली नाही, पण त्यांच्याकडे पाहून मला थोडंसं दुःख. तर तुम्ही पाहिलं भरपूर शेतकरी या ठिकाणी आले ते आपापल्या बैलजोड्या घेऊन, बैलजोड्या त्यांना दरवर्षी सांगितलं की बा आम्ही मोठ्या प्रमाणात बैलजोड्या आपल्या पारावर मारुती जोडत्या तोरणाखाली उभ्या केल्या जातात, पण यावर्षी प्रशासनानं सांगितलं की सार्वजनिक पोळा भरू नका, याची खंत शेतकऱ्याला आहे. शेतकरी रात्रंदिवस आपल्या बैलाला आपल्या वावरासोबत तो त्याची मेहनत घेत असते, पण पोया हा एकमेव असा सण आहे की त्या सणादिवशी त्याला नवरदेवाने सजवते, पुऱ्या गावातून त्याची मिरवणूक काढते, त्याला पंचपक्वानाचं खायला देते, त्याच्यावर लाख मुलाची झूल चढवते, पण प्रशासनाच्या वतीने यावर सांगितलं की बा तुम्ही सार्वजनिक पोया भरू नका. बरं मला एक सारा या माध्यमातून काही झालं विचार वाटते की बा हा जो कोणती बिमारी काय आहे हे फक्त शेतकऱ्याच्या पोळ्यावर येऊन पडली का? या माध्यमातून मोठे राजकीय कार्यक्रम होऊन राहिले, पण त्याच्यावर कोणतंच बंधन नाही, पण गावखेड्याचा खरा शेतकरी सण म्हणजे पोया तो शासनाच्या नजरेत आला हा सरा खराखुरा आळावा तुम्हाला फक्त गावरान 90 पाहायला भेटला. गावरान 90 गावखेड्यात जाऊन गावखेड्यातली बातमी तिथंच जाऊन कव्हर करते, म्हणून यूट्यूबवर जा आणि गावरान 90 चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणून आज मी प्रवीण ताडे सोबत आकाश खेरकर गावरान 90 साठी. परवा काय झालं, माझा एक मित्र मला म्हणाला की माझ्या औषधांचा रोजचा खर्च 10% कमी झाला तर मी तुला पार्टी देईन. मी त्याला म्हटलं अरे मी तुझा खर्च 70% कमी करतो, मला नवीन मराठी विनोदी नाटक लिहून दे. जेनेरिक कार्डची सरकार मान्य जेनेरिक औषधं घ्या आणि 70% पैसे वाचवा. औषधांवरील बचत पाहण्यासाठी आज जेनेरिक कार्ड ऍप डाऊनलोड करा. जेनेरिक औषध स्वस्त दरात म्हणजे वही काम सही दाम. आरोही स्वस्त औषधी सेवा, सरकार मान्य जेनेरिक मेडिसिन स्टोअर्स, शिवाजी मार्केट, नरसिंह मंदिराजवळ, आठवडी बाजार.